मुद्दाच म्हणतो पैसे त्याले पैसे यात ना यात करू आऊ करू आई येऊचं पण सगळे क्लिअर कर देखील देखील काय या सगळ्या माझ्या ना मला नाही रे अरे हा पटकन लागलं अरे माझे कमिशन द्या तुझं कमिशन द्या ₹1 मिळतो का तोच बरं सगळ्यांना बॉब मला सांग लागलं रे मटको लागलं रे अरे सिद्धेश ते येणार असेल अरे तुझी एक्साइटमेंट मारत पडपाची मला अरे आई ऐकलं माझी करपाय जुलाई ऑटोमॅटिक यो बेचरा नका घे कमिशन चल गर्लफ्रेंड डेटिंग भी हो आईस्क्रीम भी खावं बरं चल चल कपडे चेंज कर माझ्या वेळेला